नमन केला आमची साजरी रंगभूमीवरी गाजली नमन केला आमची साजरी नमन केला आमची साजरी रंगभूमीवरी गाजली नमन केला आमची साजरी रंगभूमीवरी गाजली नमन केला आमची साजरी नमन केला आमची साजरी रंगभूमीवरी गाजली नमन केला आमची साजरी रंगभूमीवरी गाजली नटेश्वराचे नमन करोनी लोककलेचे झालो पायकामी लोककलेचे झालो पायकामी लोककलेचे झालो पायकामी रंगदेवता सेवा करोनी कलाकारी तो कलाकरामी कलाकारी तो कलाकरामी कलाकारी तो कलाकरामी रंगभूमीवरी नमन केला आमची साजरी रंगभूमीवरी गाजली नमन केला आमची साजरी नमन केला आमची साजरी रंगभूमीवरी गाजली नमन केला आमची साजरी रंगभूमीवरी गाजली सप्तसुरांची उधळ झाली रंग भराया आमची गावदेवी आली रंग भराया आमची गावदेवी आली रंग भराया आमची गावदेवी आली गोपियेची आणि भुपाळी माय बाबा रसिकांची दाद मिळाली माय बाबा रसिकांची दाद मिळाली माय बाबा रसिकांची दाद मिळाली भाव भक्तीची ही सावली भाव भक्तीची ही सावली रंगभूमीवरी गाजली नमन केला आमची साजरी रंगभूमीवरी गाजली नमन केला आमची साजरी नमन केला आमची साजरी रंगभूमीवरी गाजली नमन केला आमची साजरी रंगभूमीवरी गाजली नमन केला नमन केला आमची साजरी रंगभूमीवरी
शेंडगे जय शेंडगे जय शेंडगे महाविकास गव्हर्नमेंट आंबेडगाव दत्तवाडी सहर्ष स्वागत करत आहोत महाविकास गव्हर्नमेंट आंबेडगाव दत्तवाडी सहर्ष स्वागत करत आहोत शाहीर भिकाजी घोड लिखित शाहीर भिकाजी घोड लिखित दिलीप भावले महेश भावले दिग्दर्शित दिलीप भावले महेश भावले दिग्दर्शित संगीत ऐतिहासिक कालपनिक भूमिका संगीत ऐतिहासिक कालपनिक भूमिका संगीत ऐतिहासिक कालपनिक भूमिका माणसाच्या हातून तुझ्या पापी माणसाच्या हातून माझ्या बहिणीच्या बुरवेची टांगू नाही देणार समजलं आता तुला जिवंत सोडणार नाही तुझ्या बापानेच माझ्या पत्नीचा खून झालाय अरे तुम्ही स्वतःला शूर समजताना मग आमच्या गरीबावर अत्याचार करताना लाज नाही वाटत तुम्हाला अरे लाज वाटायला मी मरता हो मरता अरे मूर्खा तुझ्या जर हिंमत असेल ना तर मला मुक्त कर मला काय तुझे हात बंद एवढी तुझी मदत आणि माझ्याशी दोन हात घ्या ना एकदा काही माझी लग्नाची तलवार तुझ्या देहात पार झाली नाही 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 अरे मूर्खा अरे हिंमत असेल ना अरे हिंमत असेल तर चालव तुझी एवढी बदल जास्त हुशार करशील तशी तलवार और राणी हे पोरी उतार तुझी ती साडी नाही चाचाला नाही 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 नाही
काकासाहेब कुठे आहेत? काकासाहेब कोठे आहात आपण? काकासाहेब काकासाहेब कोण? सूरज असे अस्वस्थ का दिसत आहात? सूरज हा पहा या मुलीचा खून माझ्या हातून झाला आहे. काकासाहेब काय बोलत आहात आपण? होय सूरज, मी जंगलात शिकार करीत असताना एका जंगली सिंहाच्या तावडीत सापड आणि सिंह तिचे लचके तोडणार तेच मी तलवार काढून आणि त्या मुलीच्या आरपार झाली. सूरज काय होईल रे माझं? ही घटना दादासाहेबांना समजली तर सत्य कोण सांगला? दादासाहेब तुम्ही त्याची काही चिंता करू नका, मी पुरावा देईन. मी तुम्हाला वचन देतो की तुमच्याविषयी कोणालाही शंका येणार नाही. शाबास सूरज, शाबास. पुत्र असावा तर तुझ्यासारखा. पण या मुलीचं काय? काकासाहेब तिचा देह दरबारात घ्यावा लागेल. घडलेली घटना पिताश्रींना सांगावी लागेल. तुम्ही पुढे व्हा, मी घेऊन येतो तिचा देह. नाही सूरज, हा मुर्दा तुझ्या कोणी हाती पाहिला तर तुला शंका येईल. तो तुझ्या तोंडाला पट्टी आणि चेहऱ्यावर बुरका असावा म्हणजे कोणी ओळखू शकणार नाही. बाकी सर्व मी दरबारात पाहतो. काकासाहेब मग कसली वाट पाहताय? बांधा ती पट्टी. श्रीकृष्णाने बहिणीची राज राखण्यात वस्त्र पुरवली, पण हा भाऊ
तुला पोचतो नाही होत नाही हे हात काढून का पडत नाही हे हात काढून का पडत नाही म्हणूनच म्हणतोय हे हात भिजले रक्त आहे भिकाजी घोड लिखी शिशाई भिकाजी घोड लिखी तुम्ही थांबले घरची संगीत ऐकायची कल्पना भेटायचे भिजले योगेश गांगरकर, मुरडो, आर्यन गांगरकर, ओबी गांगरकर, श्रीषा गायकवाड व अन्वी मला कसं माहिती आता माझा पहिला दिवस आहे परत तुला पहिला दिवस आहे मग काय हे बघ आधी पहिलं काय माहिती आहे काय करूया? गीत गाऊया या राजवाड्यामध्ये आपण 5 मिनिट बरं ठीक आहे चालेल नंतर मग आपण गायत्री करूया चालेल रक्षक महाराष्ट्राला रक्षक महाराष्ट्राला हा जन्माला आधार दिली भवानी मातेनं माझ्या बाळ शिवबाला तलवार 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 महादेव अलंकार चालते हर हर अलंकार जमवून चालते जमवून सारे मराठी मावळे स्थापन केले स्वराज्य हिंदवी स्वराज्य स्थापन केले स्वराज्य घेतली माघार दिली भवानी मातेच्या माझ्या बाळ शिवबाला तलवार दिली भवानी मातेनं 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 माझ्या बाळ महाराज वर मारा वर खाजाय खाली खाज नाही महाराज खरोखर वरती महाराज खाली लय लागला दादा साहेबांच्या प्रणाम असो आशीर्वाद असो सुरशे आपली जनता सुखी आहे ना दादासाहेब आपल्या आदेशाखाली
आपली सारी कामगिरी आम्ही पार पाडत आहोत आणि आपल्या जनतेवर कधीही अन्याय होऊ देणार नाही. शाबास हुसेन शाबास. आम्ही तुमच्या कामगिरीवर बेहद खुश आहोत. एकदा का हा राजमुकुट सुरतच्या शिरावर चढून आम्ही सारी जबाबदारी तुमच्यावर सोपवणार आहोत. दादासाहेब, प्रथमच सुरतच्या राज्याभिषेक, नंतरच माझ्या पल्लवीचा विवाह. पण सूरज कुठे आहे? तुमच्यासोबत शिकारीसाठी गेला होता ना? होय दादासाहेब, पण तो अर्ध्यातूनच परत आला, कारण त्याला तुमची चिंता वाटू लागली. काय रे काय म्हणताय? पल्लवीचं लग्न करायचं म्हणताय? मला किती काय रे पल्लवी? याला सर्दी लाकडे गेले तुझी मास्टर झाली, आता पल्लवी बघते. उचल एक काला डाकू आलाय. हा मोठा प्रकार आहे. महाराज, बंदिस्त करा हरामखोराला. इकडे या हरामखोराने ज्या मुलीची हत्या केली, काय झालं वाईट झालं. दादासाहेब, या मुलीवर 5वी बलात्कार झाला आहे. बलात्कार तुझे जसे उठतील काय सरकार होय जेवण आली आहे. आपल्या शेवटच्या देवान काय सांग, या मुलीचा ठेवला शिक्षा नाही. दादासाहेब, पाळीव करायला येतो मी. आशीर्वाद आहे. पिताश्री, आज आपण आनंदात? होय, आज आम्ही आनंदात आहोत. एका बलात्कारी गुन्हेगाराला पकडून त्याला शिक्षा फरमावली आहे. पिताश्री, पण कोण होती ती मुलगी आणि काय झालं तिचं? ती ठीक तर आहे ना? नाही, त्या नराधमाच्या हातून तिचा खून झाला आहे, म्हणून त्याला ती शिक्षा फरमावली आहे. मग योग्य ती शिक्षा दिलीत आपण. होय. पिताश्री, मी जरा मंदिरात जाऊन येते. जा. आई अंबे, जगदंबे,
मला तुझ्यासमोर हात पसरायला अगं या हाताने मी ताईचा खून केलाय. पापी आहे मी, पापी. आई आई अगं ती तुझ्या हाती तलवार आहे ना, त्या तलवारीने माझे हे दोन्ही हात करम कर. नाहीतर तुझ्या समोर मी स्वतः दोन्ही हात करम करेन. दोन्ही हात करम करेन. थांब बाळा, थांब. असं करू नकोस. तुझ्या ताईवर अंतिम संस्कार कधीच झाला आहे. नाही, हे शक्य नाही. कोण करणार माझ्या ताईवर अंत्यसंस्कार? आई हे सत्य आहे का गं? हे सत्य आहे बाळा. सत्याचा वाली राजा सूर्यवंशी याने आपल्या मुलीप्रमाणे तुझ्या बहिणीवर अंतिम विधी केला आहे. बाळा, जरी तुझ्या हातून तुझ्या बहिणीचा खून झाला असला तरी त्या पापाचा तुझा माथी कलंक कधीच लागणार नाही. बाळा, तुला माझ्याकडून शक्ती प्राप्त होईल. त्यावेळी तू तुझ्या ताईच्या खुनाचा बदला घे आणि हे तुझे दोन्ही हात त्याच्याच रक्ताने साफ कर. बाळा, माझा आशीर्वाद आहे तुझ्या पाठीशी. जा आणि तुझ्या ताईचा खुनाचा बदला घे. क्षमा करा मला. मला माझ्यातून धक्का लागला. हे तुम्ही कोण होता हा राजकुमार? त्याला पाहतात माझ्या हृदयाची धडधड वाढू लागले. पुन्हा एकदा दर्शन घडीशील का ग? सूरज, अरे कुठे आहेस रे? सूरज, अरे कुठे आहेस रे? मी तुला किती शोधत आहे रे. नाहीतर जागीचे हातपाय तोडून टाकील. माझ्या मार्गातून मोकळा हो. नाहीतर फुगाचा मारला नसेल. मूर्खा, तुझ्यात हिंमत असेल ना तर होशार. अरे तुला मारायचंच आहे ना, त्याला मी तरी काय करणार. होशार होशार.
अगं या कसल्या बाजारून मी माझा कर्तव्य केलाय. पण जंगलात काय करत होतीस? सूरज माझा लाडका हो, कैलास नगरीचा राजकुमार. या जंगलात प्राण्यांच्या सोबत शिकारीसाठी गेले असता माझा भाऊ परतच नाही. नाही काही नाही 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 त्या प्रकांजीला नाही त्या सोडत प्रकांजीला त्याचा खून करून तुझ्या पापातून मी मुक्त होणार आहे. ताई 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 प्लीज ग ताई नाही नाही नाही. अरे पण या राज्यामध्ये काय चाललंय आणि काय घडलंय हे तुला कळत असून पण येत नाही. म्हणजे काय घडलं तरी काय मी एकटा काय करणार? कुठे गेलास? अधिकार कुणी दिला? मी कोण असेल? अरे तुम्ही स्वतःला राजे समजताना मोठ्या दिवसा राजवाड्यात प्रजेवर हाल होत आहेत हे पाहताना तुम्हाला लाजाने वाटत? हे कांड्या हे तू मला शिकू नकोस. हाय माझ्या दरबारात येऊन तू मला धमकवतोस. होशार चल होशार हिम्मत असेल तर होशार चाल. दादासाहेबांना हात घेऊन जा. अरे जा म्हणतो ना. आणि माझ्या ताईच्या पतला घेणार आहे. नाही सोडणार नाही सोडणार. मूर्खा मूर्खा नाही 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 सोडणार. तुझ्या एवढी हिंमत असेल ना तर होशार तर होशार. Ah!
काय छळ करता मला पिताश्रींचा? अगं नव्हे, अगं यानेच हा काय बोलणार, हा काय बोलणार. याने तुझ्या भावाला तोंडावर पट्टी बांधून त्याला राजभरात घेऊन आला आणि राजा सुरेशचा पाठवून वार केला. पिताश्री छी, काय ऐकते मी? हे खरं आहे? होय, हे सत्य आहे. माझ्या वासने अडालेला त्याला मी जिवंत काढल्याशिवाय राहत नाही. काय बोलतोस तू? लाज वाटत आहे तुला? छी! पिताश्री हे सत्य आहे का? होय, हे सत्य आहे. महाराज काय करता तुम्ही? काय बघत बसलो? ओरी स्वतःच्या बापावर वाटते तुला. थांब, मार नकोस तिला. स्वतःची मुलगी आहे ना. थांब, मार नकोस तिला. म्हणजे प्रधानजी तुम्ही पण? हा, मी सुद्धा तुझा बापाचा खळा भरायला आलोय. थांबलास का? हो शेर, हो शेर. तुझ्या बहिणीच्या पापाच्या मुक्त आहे. हा राजमुकुट तुझ्या शिरावर चढून या कैलास नगरीचा राजकुमार, या कैलास नगरीचा भावी राजकुमार अरुण कुमार. हो प्रधानजी. नाही ते शक्य नाही. प्रथम मला ही तलवार आई अंबे माते मंदिरात घेऊन जायचं. चला आपण सर्वजण जाऊया आणि त्याच्यानंतर मग राजकारभार. चला. आई अंबे माते की